अरे राव देव ते उनमीन पाणी बी एकखटे पाळा ना देव का उंडाय मा पान पाडीन पाऊस आहे मा सुन जाऊ ती तर रामराम मंडळ जे का ना देश आज असाच फिरत बवडत इगो डायरेक्ट मॉल मा होता ते 1 रुपयानी पण म्हणत उंडाया चालू आहे फिरियूत म्हणत मग काय मला 10-15 मिनिटं घ्या म्हणत जाऊ द्या ते जास्त टाइम घ्या जाणं पडी ते घर आणि लगेच घर बिडसन मान्याबाई बेटी घ्या मान्याबाई म्हणे देख तुला मोबाईल मा काय देखाडस म्हणे म्हणत काय बो देखाडती म्हणे देख म्हणे माते म्हणत अरे नको नको बंद कर पटका माऊ फोटो बंद कर आणि तडिंग घुमल की रिक्षा स्टॉप कडे आणि आज क्रिश पण होता ते बी अंको तेच फरारी मा बसेल आणि फरारी मा जय पण होता आणि क्रिश म्हणे चला बसा आज फरारी ना चक्कर मारी होत म्हणे क्रिशले म्हणत बो जर फरारीले उडावशी तरच बसाळ आमले म्हणा एकच जीव बे राहना क्रिश फरारीले उडायते राहना पण मागे फिरी फिरी देखी राहना म्हणत बो मला असं वाट राहा तू कायम ना उडाय दिशी आमले जेम तेम रिक्षा मग उतरनूत पण भाऊ ना काय फोन नि बनवू राहना नंतर बच्चा म्हणे माले पण व्हिडिओ म्हणता म्हणत मग हाशी संध्या काढती जरा अरे तो हात ते काढ मग तो हा शेली व्हिडिओ मा